वाकणपाली खोपोली या राज्य महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम बेग कन्स्ट्रक्शन कंपनी करत आहे। मात्र या कंपनीने आपल्या कर्मचाऱ्यांना 6 महिन्यापासून पगारच दिलेला नाही, त्यामुळे आक्रमक झालेले कर्मचारी काम बंद करून पगार मिळवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ता लता कळंबे यांच्या समवेत गुरुवार दिनांक 22 ऑक्टोबर रोजी पाली तहसील कार्यालयाच्या दारात ठिय्या मांडून बसले होते। पगार देण्याचे ठोस आश्वासन मिळाल्याशिवाय काम सुरू होणार नाही असे यावेळी कर्मचाऱ्यांनी सांगितले। तर सामाजिक कार्यकर्ता लता कळंबे यांनी सांगितले की गेल्या 6 महिन्यापासून कर्मचाऱ्यांना पगार नाही, त्यामुळे त्यांना उदरनिर्वाह चालवणे कठीण झाले आहे। या कर्मचाऱ्यांना तातडीने पगार मिळून या महामार्गाच्या दुरुस्तीचे काम देखील लवकरात लवकर करण्यात यावे अशी मागणी लता कळंबे यांनी केली। पाली खोपोलीच्या रस्त्यावरती काम करतात लोकल पोरं आमची, त्याच्यामुळे 7 महिने त्यांना पेमेंट दिले नाही। पहिलं माझा पेमेंटचा मुद्दा आहे, दुसरी गोष्ट मुलांना कामावर ठेवायची आणि पाली खोपोली रस्त्याचं काम जोराने चालू व्हायला पाहिजे। मग कॉन्ट्रॅक्टदार कोण असेल, बेग असो किंवा कोणी असो, कोणी असो तर लोकल कोणी असो, आम्हाला फक्त रस्त्याचं काम झालं पाहिजे। तवसर पोरांचं पेमेंट पुरं व्हायच नाही तवसर मी रस्त्याचं काम चालू होऊन देणार नाही। खड्डे असो किंवा काय असो, किती मुलांचं पेमेंट आढळलं? 20 पोरांचं। 20 मुलांचं किती असेल अंदाजे तरी त्यांचं? त्यांचं 7-7 महिन्याचं पेमेंट आहे। आणि हे अडवलंय कोणी, बेगने अडवलंय का सब कॉन्ट्रॅक्टरने अडवलंय? बेगवाल्याने कोणी अडवलंय? बेगवाल्याने। भेट नाही दिली, अजिबात दिली नाही। आम्ही 2 वेळा जाऊन आलो, 10 मिनिटं थांबा। सर सगळं त्यांची बायका पोरं मुलं वाले कशी काय करणार सांगा ना, तरी 2 महिने पगार नाही मिळाला तर आपली बायको वगैरे वर ठेव, तुम्ही कामाला जाता होणार, पेमेंट अजून कसं नाही आणलं। मग त्यांनी कुणाला सांगायचं, पैसे मागायला गेले की कोण उत्तरच देत नाही।